गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थ प्रदायिने श्रीमद् वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमूर्तिं नमाम्यहम्। लक्ष्मी नरसिंहदेवा कै, वेंकटपति कै, पांडुरंगा कै, लक्ष्मी देवी कै मनान स्मरण करून तशीची आमगेले परमपूज्य गुरुवर्य वृंदावनस्थ जानसिल्ले श्रीमद सुधींद्रदत्त स्वाम्याक मनान स्मरण करून काशी मठाधीश श्रीमद सैमेंद्रदत्त स्वाम्याले चरणकमलांचरी वंदन करून तशीची कैवल्य मठाधीश श्रीमद शिवानंद सरस्वती तीर्थ स्वाम्याले चरणकमलांचरी वंदन करून गोकर्ण मठाधीश विद्याधिराज तीर्थ स्वाम्याले चरणकमलांचरी वंदन करून शिष्य स्वामी विद्याधीश स्वाम्याले चरणकमलांचरी वंदन करून सर्व समाज बांधवांकೈ मिगेले नमस्कार। आम बालकृष्ण पै आलपी आमत पांडिचेरी डिपार्टमेंट ऑफ बायोकेमिस्ट्री असिस्टंट प्रोफेसर जान काम करता सर। आम आज एक नव्यांची यूट्यूब चॅनल प्रारंभ करता। ते यूट्यूब चॅनल नाम GSB कल्चर अँड ट्रेडिशन्स म्हणून। ये चॅनल प्रारंभ करूक उद्देश कसो म्हळ्यार आमगेले समाजाचे आचारू विचारू आनीक घट्टी दवरून आमगेले समाजा जनांक मुखार वचूका, तशी जी आमगेले समाजांतू ऐक्यमत्त येमका, तशी जी आमगेले चर्डुवानी धर्मान आमगेले आचार विचारू अनुसृत तांणी मुखार वचूका म्हणून तशीची मुळकी देवदर्शनांतू म्हाका देवान भितरी आपोवन दिल्लेले आज्ञा प्रकार म्हाका कळचे नामसंकीर्तन भजन तशीची संध्यावंदन इत्यादी ते सन्न चड्डुवांक सांगून दिमका म्हणून देवान म्हाका दिल्लेले आज्ञा प्रकार आम्ही हे चॅनल स्टार्ट करता। हाचे फुडें आमकां सल्लेकीन म्हळ्यार लागीं आशिल्ले स्थळाचेर वचून ते एक ग्रुप जावन तांकां ते सांगून दिमका म्हणलें मना लेकिन जाल्यार हांव काम करचें ಸ್ವಲ್ಪ दूर आशिल्ले प्रदेशांत न्हू ते ಸ್ವಲ್ಪ कष्ट म्हूण मना करूं। आतां हे मिडिया ಸ್ವಲ್ಪ स्ट्रॉंग जावन आसा जाल्यार ते मिडिया उपयोग करून यशस्वीन कैरी कोरिया म्हणून मना लेखून हे चॅनल हांव प्रारंभ करता। तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करका, तशीच शेअर करका, आमगेले चड्डुवांक ते दाखोवन दिमका म्हाका कळचें कैरी हांव अंत भितरी अपलोड करता सर। आम्ही गौड सारस्वत ब्राह्मण्स आम्ही नित्य कोरका जाल्याने त्रिकाल संध्यावंदन विष्णु सहस्रनाम नृसिंहस्तुति नृसिंहाष्टक वेदव्यासाष्टक तशीची नाम संकीर्तन या नंतर आमगेले GSB समाजांचे केलो पूजा रीती फंक्शन्स तशीची आमगेल मात्र जान आशिल्ले फूड आयटम्स करचे हे पुरा हांव हे चॅनलांतू अपलोड करता। प्रथम जावन आमगेले सुधींद्रदत्त स्वाम्यान आमकां नित्य करूक सांगिल्ले समूह प्रार्थना। हे तुम्ही आता बडकार गेल्यार बडकार ते मस्त नाम दिसता येतांतू तेंकाचे देवस्थानांतू नित्य संजोळे हे प्रार्थना म्हणटायस ते प्रार्थना प्रथम जावन हांव हांगा म्हणटा।
नमोऽस्तु ते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविन्दाय तपत्र नेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायां पतये नमः। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्। कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। ऋषिकेश जगद्व्यापिन् सर्वसाक्षिं दयानिधे इन्द्रियाण्यनुकूलानि सदा धर्मेषु मे कुरु। क्वाहमत्यन्तदुर्बुद्धिः क्वनु चान्महिदेक्षणम् यद्धिदं मम देवेश तात ज्ञापय कारय। जन्म प्रवृत्तिधासोऽस्मि शिष्योऽस्मि तनयोऽस्मि ते त्वं च स्वामी गुरुर्माता पिता च मम माधव। मुख्य प्राण महाबुद्धे तव दासोऽस्मि सर्वदा तव नादं त्वयि प्रीतं मच्चित्ते सन्निधापय। न स्नानसन्ध्ये न च पादसेवनं हरेण चार्चा विधिना मया कृता। निष्कारणं मे गतमायुरल्पकं तस्मात् गुरु मां कृपया समुद्धर। नमामो नम्रशिरसा गजाननदयाघन त्वत्पादाम्बुजयोर्भक्तिं प्रज्ञां विद्यां च देहिनः। श्रीशाङ्घ्रिभक्तिं हरिदासदास्यं प्रपन्नमन्त्राधुरैकनिष्ठां गुरोस्मृतिं निर्मलबोधबुद्धिं प्रदेहि मातः परमं पदं श्री पक्षिराज नमस्तेस्तु कृपादृष्ट्या विलोकया देहिनस्तव दासेभ्यः दया श्रद्धादिसद्गुणा। नमो नमस्ते हिलमङ्गलप्रदा नमो नमस्ते सुखशान्तिदायका नमो नमस्ते नतभक्तवत्सला नमो नमस्ते करुणापयोनिधे। मङ्गलं कुरु सर्वत्र सर्वदा सर्वथा प्रभो वन्दामहे जगद्वन्द्य मङ्गलावह सद्गुणा। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धु च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव। कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्य सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। अशी आमगेले ये समूह प्रार्थना आणि आशिल्ले व्हिडिओ सांगतो आम संध्यावंदन करचें कशी तशीची नरसिंहस्तुती नरसिंहाष्टक वेदव्यासाष्टक तशीची एके भजन कोंकणी मराठी कन्नड भजन म्हाका कळचें म्हाका गुत्तसिने पद हांव तो अपलोड करता तुम्ही सपोर्ट करूं का म्हूण सांगून राबयता। नमस्कार।